ओके आता आपण हा प्रॉब्लेम ना फिफो मेथडने आपण सॉल्व करणार आहोत. ओके फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथड. ओके व्हाट इज द फुल फॉर्म ऑफ फिफो? फर्स्ट इन फर्स्ट आउट. ओके नेमच सजेस्ट करते की फिफो मेथडमध्ये काय असणार आहे, फर्स्ट जे आपण परचेस केलं त्या फर्स्ट आपल्याला इश्यू करायचं आहे. ओके तर फर्स्ट ट्रान्झॅक्शन आहे, फर्स्ट ट्रान्झॅक्शन आहे स्टॉकचं. स्टॉकचं ट्रान्झॅक्शन मेन्शन करताना हा बघा हा फॉर्मॅट आहे तुमच्या स्टोअर लेजर अकाउंटचा, त्याच्यामध्ये डेट पर्टिक्युलर. नेक्स्ट परचेसेसच्या कॉलममध्ये तीन सब कॉलम आहेत, क्वांटिटी रेट अमाऊंट. इश्यूच्या कॉलममध्ये तीन सब कॉलम आहेत, क्वांटिटी रेट अमाऊंट. आणि बॅलन्समध्ये तीन सब कॉलम आहेत, क्वांटिटी रेट अमाऊंट. ओके अशा पद्धतीने 9, 10, 11 कॉलम्स ॲक्च्युली अकाउंट्स आहे. ओके तर फर्स्ट डेट डेटनुसार आहे, क्रोनॉलॉजिकल ऑर्डरनुसार आपल्याला सॉल्व करायचं. फर्स्ट डेट आहे फर्स्ट मार्च 2008. ओके तर फर्स्ट मार्च 2008 डेट कॉलममध्ये आपण मेन्शन करूया, फर्स्ट मार्च 2008. ओके फर्स्ट मार्च 2008 पर्टिक्युलर कॉलम मध्ये मेन्शन करा ओपनिंग स्टॉक. ओके पर्टिक्युलर कॉलम मध्ये ओपनिंग स्टॉक मेन्शन केल्यानंतर परचेसेस नील आहेत, कारण की ओपनिंग स्टॉक आपण मेन्शन करतोय त्यामुळे परचेसेस नील, इश्यू सुद्धा नील. बॅलन्स मध्ये मेन्शन होतील की आय ओपनिंग स्टॉक 2000 युनिट्स और 2000 केजी ऍट द रेट ऑफ ₹28 पर केजी. ओके म्हणून 2000 × 28 अमाऊंट आपली फाइंड आउट होईल. 2000 × 28 अमाऊंट फाइंड आउट होते 56,000. ओके हा आपला फर्स्ट ट्रान्झॅक्शन आपला कंप्लीट झालेला आहे. ओके आता आपण सेकंड ट्रान्झॅक्शन आपण बघूया, एकदम सिंपल आहे. फर्स्ट ओपनिंग स्टॉकचं ट्रान्झॅक्शन डायरेक्टली आपला बॅलन्स कॉलममध्ये क्वांटिटी मेन्शन करायचं आहे, रेट मेन्शन करायचं आणि अमाऊंट फाइंड आउट करायचे. क्वांटिटी 2000, रेट 28, म्हणून 2000 × 28 इज इक्वल टू 56,000. ओके आता नेक्स्ट ट्रान्झॅक्शन आपण बघूया. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपलं हे ट्रान्झॅक्शन करताना आपल्याला क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचे आहे. तर 1 मार्च नंतर डेट कोणती येते? 6 मार्च आहे नंतरची डेट, लेटेस्ट डेट. ओके 1 मार्च नंतर डेट येणार आहे 6 मार्च, म्हणून 6 मार्चची आपल्याला एंट्री करायची आहे. 6 मार्च 2008ची एंट्री. मी मध्ये एक स्पेस सोडतोय म्हणजे तुम्हाला ते समजण्यासाठी. आपल्याला इथे प्रत्येक डेटचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते सेपरेट आपल्याला मेन्शन करायचं आहे, त्यामुळे तुम्ही कधी नोटबुकमध्ये कधी सॉल्व करत असाल ना तर एक अंडरलाईन आपल्याला मेन्शन करायचे, कारण की ट्रान्झॅक्शन ते सेपरेट शो झाला पाहिजे प्रत्येक डेटचं फिफो मेथड सॉल्व करताना स्पेशली. ओके कारण की वेटेड ॲव्हरेज मेथडमध्ये ना सॉल्व करताना तुमचं प्रत्येक ट्रान्झॅक्शन एका लाईनमध्येच एंड होणार आहे, तिथे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण फिफो मेथडमध्ये कधी तुम्ही सॉल्व करताना एक प्रॉब्लेम आहे ना, तो मोर दॅन वन लाईन त्याला रिक्वायर्ड असतात, मोर दॅन 1, 2, 3 लाईन्स एका डेटला आपल्याला रिक्वायर्ड आहेत. मग त्यावेळेस आपल्याला मध्ये थोडीशी म्हणजे एक लाईन अंडरलाईन मेन्शन करायचे प्रत्येक ट्रान्झॅक्शन झाल्या तर की का ते सेपरेट शो झाले पाहिजे, म्हणजे सेपरेट व्यवस्थित दिसले पाहिजे. तर इथे मी एक फक्त स्पेस ब्लँक स्पेस ॲक्च्युली सोडतोय, म्हणजे तुमच्याला लक्षात राहील का ते 1-3 लाख काही ट्रान्झॅक्शन होते 56,000 पर्यंतच आहे, म्हणजे त्याच्यानंतर काही नाही आहे. तसं 6-3 ला आता आपण ट्रान्झॅक्शन मेन्शन करूया. इश्यू आहे, सेल्स आहेत, म्हणून इथे आपल्या पर्टिक्युलर कॉलममध्ये आपण काय मेन्शन करणार आहोत? सेल्स. सेल्स आहेत त्यामुळे परचेसेस कॉलम नील. ओके सेल्स करायचे किती सेल्स करायचे? 1300 युनिट्स आपल्याला सेल्स करायचे. तर 1300 युनिट्स आता आपण मेथड आपण इथे सेल्सचा जरी रेट जरी दिलेला असेल तरी सुद्धा तो रेट आपल्याला अप्लाय करायचा नाही आहे. तर आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला लक्षात ठेवा मेथडनुसार रेट आपल्याला अप्लाय करायचा. आता आपण मेथड कोणती फॉलो करतोय? फिफो मेथड. ओके तर फिफो मेथडनुसार रेट आपल्याला फॉलो करायचा आहे, मेन्शन करायचं आहे. तर लक्षात घ्या फिफो मेथडमध्ये जेवढ्या आपल्या बॅलन्समध्ये जेवढ्या क्वांटिटी असतील त्यांचा जो रेट असणार आहे तोच आपला रेट इथे अप्लाय करायचा आहे. फक्त मेन्शन काय करायचं? फर्स्ट इन फर्स्ट आउट, जे फर्स्ट परचेस केले असेल ते फर्स्ट इश्यू करायचं आहे. ओके तर आपल्या इथे एकच क्वांटिटी अवेलेबल आहे त्यामुळे ती एकच अवेलेबल असल्यामुळे तोच आपला रेट अप्लाय होणार आहे. त्यातलेच आपल्या इश्यू करायचे. आपल्या किती इश्यू करायचे? 1300 क्वांटिटी इश्यू करायचे. त्याचा रेट असणार आहे 28, जो इथे आहे तोच सेम रेट असणार आहे. अमाऊंट फाइंड आउट करताना सेम तोच फॉर्म्युला, क्वांटिटी इंटू रेट इज इक्वल टू अमाऊंट. ओके 36,400. ओके बॅलन्समध्ये मेन्शन करताना लक्षात ठेवा जेव्हा परचेसेस करणार तेव्हा ते ॲड होतील आणि जेव्हा तुम्ही इश्यू करणार तेव्हा ते मायनस करायचे. मग 2000 − 1300 बॅलन्समध्ये मेन्शन करताना 2000 − 1300 इज इक्वल टू 700 युनिट्स उरले. रेट ॲज इट इज मेन्शन राहील कारण की एकच क्वांटिटी अवेलेबल आहे त्यामुळे 28 रुपीज. आणि अमाऊंट फाइंड आउट करताना सेम त्याच तोच फॉर्म्युला यूज होईल, क्वांटिटी इंटू रेट इज इक्वल टू 19,600. किंवा दुसरा सुद्धा तुम्ही फॉर्म्युला इथे यूज करू शकता अमाऊंट फाइंड आउट करताना. यू कॅन यूज दिस फॉर्म्युला ऑल्सो, लास्ट डेट बॅलन्स अमाऊंट 56,000 मायनस करंट इश्यू अमाऊंट 36,400, यू विल फाइंड 19,600. ओके अँड बॅलन्स ऑल्सो यू कॅन फाइंड बाय दिस फॉर्म्युला, 2000 − 1300 इज इक्वल टू 700. ओके इथे ट्रान्झॅक्शन आपलं कंप्लीट झालेलं आहे, 6-3 ट्रान्झॅक्शन कंप्लीट झालेलं आहे. ओके
त्यामुळे आपलं हे ट्रान्झॅक्शन आपलं कंप्लीट झालं. ओके, नेक्स्ट आपलं हे सुद्धा आपलं ट्रान्झॅक्शन आपलं कंप्लीट झालं. आता नेक्स्ट बघा, 6-3 नंतर कोणती डेट येते? इथे 15-3 आहे, इथे 11-3 आहे, त्यामुळे 11-3 आधी येणार आहे. त्यामुळे 11-3 ट्रान्झॅक्शन बघा, परचेसेसचं ट्रान्झॅक्शन. ओके, परचेसेस 1800 क्वांटिटी, 1800 केजी परचेस केलेत ऍट द रेट ऑफ 27. त्यामुळे इथे मेन्शन करा, मी एक मध्ये लाईन ब्लँक लाईन सोडतोय. 1800 आहे परचेसेस आहे, डेट आहे 11 मार्च 2008. ओके, परचेसेस, ओके परचेसेस कॉलम मध्ये मेन्शन येईल 1800, 1800 इंटू रेट आहे 27, याचा रेट आहे 27. ओके, अमाऊंट फाइंड आउट करताना 1800 इंटू 27 इज इक्वल टू 48,600. परचेसेस कॉलम नंतर इश्यू कॉलम नील राहील, म्हणून 0 मेन्शन केले, किंवा तुम्ही डॅश मेन्शन करणार इथे, कारण डॅश राहत नाही म्हणून मी 0 मेन्शन करतोय. ओके, कारण की इथे तुम्ही एक्सेलमध्ये कधी डॅश मेन्शन केलं तर तो फॉर्म्युला क्रिएट होतो, त्यामुळे तिथे मी डॅश मेन्शन करत नाहीये, तिथे मी 0 मेन्शन करतोय. तुम्हाला 0 मेन्शन करायचे नाही, डॅश मेन्शन करायचे तिथे. ओके, आणि आता बॅलन्समध्ये मेन्शन करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण फिफो मेथड फॉलो करतोय, त्यामुळे इथे जेव्हा तुम्ही परचेसेस करणार आहात तेव्हा बघा रेट वेगवेगळा आहे. इथे जे ओल्ड बॅलन्स होता त्याचा 28 रुपीज पर केजी आहे, आणि इथे आता जे नवीन परचेस केले त्याचा रेट आहे 27 रुपीज पर केजी. रेट वेगवेगळा असल्यामुळे आपल्याला तो सेपरेट मेन्शन करायचा, ॲडिशन करून मेन्शन करायचा नाही. आपण फिफो मेथड आपण फॉलो करतोय, त्यामुळे आपल्याला ते सेपरेट मेन्शन करतात. आता सेपरेट मेन्शन करताना एक प्रोसिजर लक्षात ठेवा, लास्ट डेटचा बॅलन्स ॲज इट इज कॉपी पेस्ट करून घ्यायचा आहे पहिल्यांदा, ॲज इट इज कॉपी पेस्ट, आणि करंट डेटचे परचेसेस त्या खालोखाल मेन्शन करायचे. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला मेन्शन करायचं आहे. मी मध्ये एक फक्त सेपरेट सेपरेट ट्रान्झॅक्शन दिसण्यासाठी एक मध्ये एक फक्त कलर करतोय थोडा, म्हणजे हा आता 11-3 ट्रान्झॅक्शन मध्ये बघा, आता दोन क्वांटिटी अवेलेबल आहेत 11-3 बॅलन्स मध्ये. ओके, बॅलन्स मध्ये दोन क्वांटिटी अवेलेबल आहेत, एक लास्ट डेटचा बॅलन्स होता तो 28 रुपीज एज इट इज कॅरी फॉरवर्ड, आणि करंट डेटचे परचेसेस आपल्या त्या खालोखाल आपल्याला मेन्शन करायचे. ओके, सेम सिक्वेन्स प्रत्येक वेळेस आपल्याला फॉलो करायचं, कारण हे पहिले परचेस केले ते फर्स्टच दिसले पाहिजे, अँड नेक्स्ट परचेस केलेले नेक्स्ट आहेत, त्यामुळे ते नेक्स्ट मेन्शन करायचे. ओके, ती सिक्वेन्स लक्षात ठेवा. ओके, परचेसेसचं ट्रान्झॅक्शन झालं, नेक्स्ट 11-3 नंतर कोणतं ट्रान्झॅक्शन आहे? 15-3 आहे, बघा 15 मार्चचं नेक्स्ट ट्रान्झॅक्शन आहे. 1400 इश्यू केलेले आहेत, मग आता इश्यूचं ट्रान्झॅक्शन 15-3. ओके, 15 मार्च 2008. ओके, सेल्स, ओके सेल्स मेन्शन होणार आहे, म्हणून परचेसेस कॉलम डॅश मेन्शन होईल परचेसेस कॉलम. इश्यू कॉलम मध्ये किती इश्यू करायचे आपल्याला? 1400 इश्यू करायचे. आता इश्यूचं ट्रान्झॅक्शन समजून घ्या. फर्स्ट इश्यूचं ट्रान्झॅक्शन थोडंसं सिम्पल होतं, कारण तिथे एकच क्वांटिटी होती, त्यामुळे तुम्ही ते डायरेक्ट इश्यू केले. पण आता तुम्हाला किती इश्यू करायचे टोटल? 1400 तुम्हाला टोटल इश्यू करायचे. किती इश्यू करायचे? 1400 टोटल इश्यू करायचे. आपण मेथड आपण फॉलो करतोय फिफो मेथड, आपला रेट मेन्शन करताना फिफो मेथडनुसार आपला रेट मेन्शन करायचा. आता 1400 इश्यू करायचे, आपला फर्स्ट इन फर्स्ट आउट करायचे, जे फर्स्ट परचेस केले ते फर्स्ट इश्यू करायचे. आता बॅलन्समध्ये बघा, हे फर्स्ट परचेस केलेले 700 क्वांटिटी, आणि नेक्स्ट परचेस केले 1800, तर आपल्या फर्स्ट वाले फर्स्ट इश्यू करायचे, त्यामुळे 700 आपल्या पूर्ण इश्यू करायला लागतील, कारण टोटल आपले इश्यू किती करायचे? 1400, त्यामुळे 700 ॲज इट इज पूर्ण इश्यू करायचे. ओके, 700 ॲज इट इज पूर्ण इश्यू करायचे. ओके, 700 रुपीज 28, आणि अमाऊंट येणार आहे सेम अमाऊंट सुद्धा सेमच येणार आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस नाही, 19,600. ओके, आता तुम्हाला टोटल इश्यू करायचे होते 1400, आउट ऑफ विच यू हॅव इश्यू ऑलरेडी 700, देन बॅलन्स बॅलन्स किती आहेत? 1400 मायनस 700, बॅलन्स आहे 700, मग 700 तुम्हाला रिमेनिंग इश्यू करायचे बाकी. तर 700 आता तुम्ही कशामधून इश्यू करणार? नेक्स्ट अवेलेबल क्वांटिटीमधून. यू हॅव नेक्स्ट अवेलेबल क्वांटिटी 1800, आउट ऑफ विच यू कॅन इझिली इश्यू 700, सो 700, बट रेट ऑफ द नेक्स्ट 700 विल बी 27, बिकॉज वी आर इश्युईंग दिस फ्रॉम 1800 क्वांटिटी, अँड द रेट ऑफ द 1800 क्वांटिटी इज ₹27 पर केजी, सो वी विल यूज हिअर 27 रेट. ओके, समजले? म्हणजे 700 आपण इश्यू केले त्याचा रेट होता 28, म्हणून ॲज इट इज आपण 28 मेन्शन केला. नेक्स्ट 700 जे इश्यू करतोय त्याचा रेट आहे 27, म्हणून 27 आपण यूज केला रेट. ओके, अमाऊंट फाइंड आउट करताना सेम फॉर्म्युला, ओके क्वांटिटी इंटू रेट. ओके, आता बॅलन्समध्ये किती मेन्शन होतील ते आता लक्षात. आता बॅलन्समध्ये इश्यू कसे झाले समजले? हे 700 कंप्लीट इश्यू केले फिफो मेथडनुसार, आणि रिमेनिंग टोटल आपले इश्यू करायचे होते 1400, आउट ऑफ विच वी हॅव इश्यू 700 फर्स्ट,
एंड रिमेनिंग 700 इज उरले, 1400 मायनस 700 इज इक्वल टू 700 इज उरले, तर रिमेनिंग 700 अपन 1800 मधून अपन इश्यू करणार आहोत. ओके, म्हणून ते रिमेनिंग 700 अपन इश्यू केले 1800 मधून, त्यामुळे त्याचा रेट आला ₹27. ओके, आता बॅलन्स मध्ये मेंशन करताना बघा किती हे 700 कंप्लीट इश्यू झालेले, त्यामुळे ते झिरो बॅलन्स मध्ये, बॅलन्स मध्ये येणार नाहीये कारण ते सर्व इश्यू झालेले. रिमेनिंग बॅलन्स मध्ये किती उरले, 1800 मधले 700 इश्यू झाले, म्हणजे बॅलन्स मध्ये किती उरले, 1100. ओके, 1800 मायनस 700 इज इक्वल टू 1100, रेट सेम 27. ओके, 1800 चा जो रेट होता तोच रेट उरणार आहे इथे 77, आणि अमाऊंट फाइंड आउट करताना सेम तोच फॉर्म्युला येणार आहे, क्वांटिटी इंटू रेट 29,700, क्वांटिटी इंटू रेट 11,000 इंटू 27 इज इक्वल टू 29,700. ओके, हे इश्यूचं ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. ओके, क्लियर झाले इश्यू कशा पद्धतीने करायचं. फिफो मेथड आपण फॉलो करतोय, फर्स्ट परचेस केले ते फर्स्ट इश्यू केले, ओके डिस्कनेक्ट झाला होता त्यामुळे थोडासा इश्यू झाला. ओके, स्क्रीन विजिबल आहे का, स्क्रीन दिसते ना माझी तुम्हाला? ओके ओके, आता बघा कोणाला डिफिकल्टी आहे का याच्यामध्ये, कशा पद्धतीने सेल्स केले समजलंय ना, कारण हे ऑलरेडी आपलं झालेलं होतं तसं बघितलं तर, एफओआय ला आपलं झालेलं होतं, तर सेम आहे ट्रान्झॅक्शन. ओके, आता नेक्स्ट बघा, सेल झाल्यानंतर 15-3 नंतर कोणतं ट्रान्झॅक्शन आहे? ओके, 15-3 नंतर 18-3 आहे, 18 मार्च आहे, 700 क्वांटिटी इश्यू केलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर 21 आहे, ती परचेसेस आहे, मग 18-3 ला सुद्धा इश्यू आहे 18 मार्च 2008 इश्यू, त्यामुळे पर्टिक्युलर कॉलम मध्ये ऍज इट इज मेन्शन होतील सेल्स, परचेसेस कॉलम नील सेल्स असल्यामुळे किती सेल्स आपल्याला करायचे, किती इश्यू करायचे, क्वांटिटी 700. ओके, आता आपले ते बॅलन्स मध्ये एकच क्वांटिटी अवेलेबल आहे 1100, त्यामुळे त्यातलेच इश्यू होणार आहेत फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथड नुसार 700, रेट तोच रेट यूज होईल 27. ओके, त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही, 27 रेट यूज होईल, आणि अमाऊंट फाइंड आउट करताना सेम फॉर्म्युला, क्वांटिटी इंटू रेट इज इक्वल टू अमाऊंट 1800. ओके, आता बॅलन्स मध्ये मेन्शन करताना सुद्धा सिंगल क्वांटिटी अवेलेबल होती, त्यातली 700 इश्यू केले, म्हणजे बॅलन्स मध्ये किती उरले, 400. 1100 मायनस 700 इज इक्वल टू 400, रेट सेम 27, आणि अमाऊंट फाइंड आउट करताना सेम फॉर्म्युला, क्वांटिटी इंटू रेट इज इक्वल टू अमाऊंट 10,800. ओके, म्हणजे त्यामुळे हे ट्रान्झॅक्शन आपलं कंप्लीट झालेलं इथे. नेक्स्ट आता ट्रान्झॅक्शन बघा, 21 ला ट्रान्झॅक्शन आहे, नेक्स्ट 21-3 ला 1700 क्वांटिटी ऍट द रेट ऑफ ₹25. 21-3-2008 परचेसेसचं ट्रान्झॅक्शन आहे, म्हणून परचेसेस मेन्शन होईल पर्टिक्युलर कॉलम मध्ये. ओके, परचेसेस मध्येच मेन्शन होईल किती आहे, 1700 ऍट द रेट ऑफ ₹28. ओके, 1700 ऍट द रेट ऑफ ₹25 वाटतंय, 25 ऍट द रेट ऑफ ₹25 अमाऊंट फाइंड आउट होईल, 1700 इंटू 25 इज इक्वल टू 42,700. इश्यू कॉलम डॅश, बॅलन्स मध्ये मेन्शन करताना काय करायला लागेल, फर्स्ट लास्ट डेटचा बॅलन्स ऍज इट इज कॅरी फॉरवर्ड, कारण आपण फिफो मेथड आपण फॉलो करतोय, आणि करंट डेटचे परचेसेस त्या खालोखाल मेन्शन होतील नेक्स्ट. ओके, ऍज इट इज मेन्शन होतील करंट डेटचे परचेसेस, एवढं सोपं आहे ते. ओके, आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट ट्रान्झॅक्शन 21 नंतर कोणती डेट आहे, लास्ट ट्रान्झॅक्शन उरलेलं आहे 29-3-2008, 1100 क्वांटिटी इश्यू केलेल्या आहेत. ओके, 29-3-2008 सेल्स, त्यामुळे परचेसेस कॉलम डॅश, इश्यू कॉलम मध्ये आपल्याला किती इश्यू करायचे, 1100. आता 1100 इश्यू होताना फर्स्ट इन फर्स्ट आउट मेथड जे फर्स्ट परचेस केले ते फर्स्ट इश्यू होतील, त्यामुळे 400 ऍज इट इज इश्यू होतील. ओके, 400 ऍज इट इज इश्यू होतील, आपल्याला टोटल किती इश्यू करायचे, 1100, त्यातले 400 इश्यू झाले, बॅलन्स किती उरले, 1100 मायनस 400 इज इक्वल टू बॅलन्स उरले 700. मग 700 आहेत ते नेक्स्ट अवेलेबल क्वांटिटी मधून इश्यू होतील, त्यामुळे 1700 मधले इश्यू होतील 700, रेट किती येईल, 25, जो 1700 चा जो रेट आहे तोच रेट येईल, अमाऊंट फाइंड आउट करताना सेम फॉर्म्युला,
क्वांटिटी इनटू रेट इज इक्वल टू अमाउंट 17,500। ओके, बैलेंस मध्ये मेंशन करताना हे 400 फुल्ली यूज झालेले आहेत, फुल्ली इश्यू झालेले, त्यामुळे ते झीरो बैलेंस मध्ये येणार नाहीयेत। 1,700 मधले 700 इश्यू झालेले, त्यामुळे बैलेंस मध्ये किती उरले 1,000, रेट 25 एज इट इज, आणि अमाउंट फाइंड आउट करताना सेम फॉर्म्युला 1,000 इंटू 25 इज इक्वल टू 25,000 ह्या अमाउंट मध्ये येतील। ओके, आपला प्रॉब्लेम इथे ऍक्च्युअली हे लास्ट आपला क्लोजिंग बॅलन्स येणार आहे हा। ओके, हा फायनल आपला बॅलन्स आहे, हा क्लोजिंग बॅलन्स आहे आपला। ओके, प्रॉब्लेम आपला इथे कंप्लीट झाले, कारण ते लास्ट ट्रान्झॅक्शन होतं। ओके, कुठली ॲडजस्टमेंट नाही आहे तिथे। बघा, आपण कन्फर्म करूया, हे बघा 1,125 2,500। ओके, अशा पद्धतीने आपल्याला फिफो मेथडचा आपला प्रॉब्लेम आहे, एकदम सिंपल आहे। आता बऱ्याच वेळेस इथे ट्रेडिंग अकाउंटसुद्धा विचारलं जातं, तर ट्रेडिंग अकाउंटसाठी एक गोष्ट तुम्हाला गरजेची आहे, ती प्रॉब्लेममध्ये दिलेली असणं गरजेचं आहे, म्हणजे इश्यूचा रेट दिलेला असणं गरजेचं आहे। जे इश्यू आहेत ना, त्यांचा रेट दिलेला असणं गरजेचं आहे, कारण तो रेट आपल्याला ट्रेडिंग अकाउंटला मेन्शन करायचा। कारण इथे जो आपण रेट जो मेन्शन केलेला, हा जो रेट मेन्शन केला इश्यूचा, तो मेथडनुसार रेट मेन्शन केला, ते ॲक्च्युअल सेल नाही आहेत। पण जेव्हा तुम्ही ट्रेडिंग अकाउंट जेव्हा मेन्शन करणार आहात, ॲट दॅट टाइम यू नीड टू मेन्शन द ॲक्च्युअल सेल अमाऊंट। ओके, दिस इज नॉट ॲक्च्युअल सेल अमाऊंट, इट इज टेंटेटिव्ह ऑर ॲज पर मेथड यू हॅव कॅल्क्युलेटेड दिस इश्यू अमाऊंट। सो इट इज नॉट ॲक्च्युअल सेल अमाऊंट, इट इज बेस्ड ऑन द मेथड विच यू आर फॉलोईंग। हां, आणि हे जे परचेसेस आहेत, ते ॲक्च्युअल परचेसेस आहेत। ओके, आता मी तुम्हाला इथे ट्रेडिंग अकाउंटसुद्धा प्रिपेअर करून दाखवतो। जस्ट वी विल ॲज्युम दॅट द सेल प्राईस पर इश्यू इज ₹30 पर के जी। ओके, मी ॲज्युम करतो का सेल प्राईस आहे ती 30 पर के जी आहे, असं मी ॲज्युम करतो, आणि मी तुम्हाला त्याचं ट्रेडिंग अकाउंट प्रिपेअर करून दाखवतो। आता ट्रेडिंग अकाउंट प्रिपेअर करताना आपल्याला, ओके, आपल्या ट्रेडिंग अकाउंट जेव्हा प्रिपेअर करायचं आहे, तेव्हा आपल्याला ओके ट्रेडिंग अकाउंटला सेम असतात। ओके, डेट पर्टिक्युलर, अमाऊंट रुपीज, ओके, आणि क्रेडिट साईडला सुद्धा सेम येईल, डेट पर्टिक्युलर, अमाऊंट रुपीज। ओके, सॉरी, डेट येणार नाही आहे ॲक्च्युली, डेटची रिक्वायर्ड नाही आहे, पर्टिक्युलर रुपीज, पर्टिक्युलर रुपीज तुम्हाला फक्त यूज करायला लागेल। ओके, आता याच्यासाठी रिक्वायर्ड ट्रेडिंग अकाउंटला कोणत्या कोणत्या गोष्टी लागतात, त्या तुम्हाला पहिले कन्फर्म माहिती पाहिजे। बघा, ट्रेडिंग अकाउंट नॉर्मल ट्रेडिंग अकाउंट असतं, कोणत्या कोणत्या गोष्टी असतात ट्रेडिंग अकाउंटमध्ये? डेबिट साईड ओपनिंग स्टॉक, डेबिट साईड परचेसेस, डेबिट साईड डायरेक्ट एक्सपेन्सेस, अँड क्रेडिट साईड सेल्स, क्रेडिट साईड क्लोजिंग स्टॉक, क्रेडिट साईड अजून कधी कोणतं गुड्स डिस्ट्रीब्युटेड ॲज री सॅम्पल वगैरे असेल, किंवा गुड्स लॉस बाय फायर वगैरे असेल, तर जे गुड्स लॉस झाले ते आपण क्रेडिट साईडला मेन्शन करतो। ओके, ह्या गोष्टी आपल्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये असू शकतात। तर आपल्या ज्या रिक्वायर्ड गोष्टी आहेत, त्या आपल्याला आपल्या करंट अकाउंट फाइंड आउट करून बघायच्यात। रिक्वायर्ड गोष्टी म्हणजे कोणत्या? परचेसेस, ओपनिंग स्टॉक। आता ओपनिंग स्टॉकमध्ये हा आहे ना, तो ओपनिंग स्टॉक आहे। ओके, आपल्याला ही गोष्ट आपल्या गरजेची आहे, ओपनिंग स्टॉक। ओपनिंग स्टॉक इथे 56,000, तर आपलं इथे ओपनिंग स्टॉक मेन्शन होईल 56,000। प्रत्येक वेळेस तुमच्या प्रॉब्लेममध्ये ना अशाच पद्धतीने असणारे ओपनिंग स्टॉक 56,000, जे फर्स्ट डेटचा जो बॅलन्स आहे, ओपनिंग स्टॉकचा बॅलन्स आहे अमाऊंट, ते तुमचं ओपनिंग स्टॉक असणार आहे। नेक्स्ट तुम्हाला गरजेचं आहे क्रेडिट साईडला बाय सेल्स। आता सेल्स फाइंड आउट करण्यासाठी तुम्हाला एक वर्किंग नोट प्रिपेअर करायचे। ओके, तुम्हाला एक वर्किंग नोट प्रिपेअर करायचे, कॅल्क्युलेशन ऑफ सेल्स, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, सेल्स फाइंड आउट करताना तुम्ही हे जे जो रेट यूज केला, तो रेट कुठला आहे, मेथडनुसार आलेला रेट आहे। तुम्ही प्रॉब्लेममध्ये दिलेला रेट यूज करायचा, आणि तुम्हाला ॲक्च्युअल सेल फाइंड आउट करायचे। आता मी असं ॲज्युम केलेलं आहे, प्रॉब्लेममध्ये ॲक्च्युअल रेट दिलेलं नाही आहे, पण असं आपण ॲज्युम केलं दॅट इश्यू जे आहेत, ते सर्व जे सेल्स आहेत, ते ₹30 पर के जीने सेल झालेले आहेत। तर आपण इथे एक वर्किंग नोट आपल्याला प्रिपेअर करायचे, त्याच्यामध्ये डेट, इश्यू क्वांटिटी, ओके, आणि रेट आणि अमाऊंट, असे कॉलम प्रिपेअर करायचे, आणि त्याच्यामध्ये आपलं मेन्शन करायचं। आता डेट बघा, 13-3 पहिलं इश्यू होतं, सॉरी 6-3 पहिलं इश्यू होतं, किती क्वांटिटी इश्यू आहेत, किती क्वांटिटी इश्यू आहेत, 1,300 इश्यू क्वांटिटी, 1,300।
नंतरचे सेल्स आहेत 15-3 ला आहेत, म्हणून 15-3 मेन्शन केलं, त्याची क्वांटिटी किती आहे 1400. ओके, नेक्स्ट सेल्स आहेत 18-3 ला सुद्धा सेल्स आहेत, ते मेन्शन केले, त्याची क्वांटिटी किती आहे 700. ओके, त्याची क्वांटिटी मेन्शन केली 700. नेक्स्ट अजून सेल्स आहेत 29-30 ला सेल आहेत, 29-3 ला, 29 मार्चला सुद्धा सेल्स आहेत, त्याची क्वांटिटी किती आहे 1100. रेट आपला जो प्रॉब्लेम मध्ये दिलेला असणार आहे तो रेट आपल्याला यूज करायचा. आता मी असं अज्युम केलं की प्रत्येक वेळेस सेलचा रेट आहे 30 रुपीज, अमाऊंट फाइंड आउट करायची, क्वांटिटी इन टू रेट. ओके, सर्वांची अमाऊंट फाइंड आउट करायची आणि त्याची टोटल करायची. टोटल येते 1,35,000, हे सेल झाले 1,35,000. ओके, सेल फाइंड आउट करण्यासाठी ही वर्किंग नोट तुम्हाला प्रिपेअर करायची. ओके, डेट, इश्यू क्वांटिटी, रेट, जो प्रॉब्लेम मध्ये दिलेला आहे तो रेट आणि अमाऊंट. अमाऊंट फाइंड आउट करताना क्वांटिटी इन टू रेट इज इक्वल टू अमाऊंट. ओके, आणि टोटल अमाऊंट इथे तुम्हाला फाइंड आउट करायचे. हे तुमचा सेल झाला. ओके, हा सेल आपण मेन्शन केला. नेक्स्ट तुम्हाला परचेसेस रिक्वायर्ड आहेत, टू परचेसेस. परचेसेस फाइंड आउट करताना एकदम सिंपल आहे, परचेसेस कॉलमचे अमाऊंट कॉलमची टोटल करायची, ते तुमचे परचेसेस असणार आहेत. ओके, परचेसेस कॉलमचे अमाऊंट कॉलमची, ह्या सर्व अमाऊंट कॉलमची टोटल करायची, ते तुमचे परचेसेस असणार आहेत. तर टोटल किती आहे, 91,100. तर आपले 91,100 आपले परचेसेस आहेत. ओके, आणि बाय क्लोजिंग स्टॉक, क्लोजिंग स्टॉक मेन्शन करताना लक्षात ठेवा, हे जे लास्ट जो बॅलन्स आहे ना अमाऊंटचा, तो म्हणजे क्लोजिंग स्टॉक आहे. किती आहे, 25,000. आता इथे कधी दोन क्वांटिटी असेल तर दोघांची पण टोटल केली असती. कधी हा कधी क्लोजिंग स्टॉक फायनल डेटचा कधी बॅलन्स असेल तर ही याची आपण दोघांची पण टोटल केली असते अमाऊंट कॉलमची. आता इथे एकच क्वांटिटी आहे 25,000, म्हणून डायरेक्ट 25,000 मेन्शन होतील. इथे कुठलेही एक्सपेन्सेस आपल्याला प्रोव्हाइड केलेले नाही आहेत, त्यामुळे इथे तुम्ही डायरेक्ट ग्रॉस प्रॉफिट डायरेक्ट फाइंड आउट कराल, टू ग्रॉस प्रॉफिट. आता ग्रॉस प्रॉफिट आहे का ग्रॉस लॉस आहे ते ऍक्च्युली फाइंड आउट करणं गरजेचं आहे, पण इथे ग्रॉस प्रॉफिटच असेल, बघूया. ओके, 1,60,000 अमाऊंट आहे, 1,60,000 मायनस 56,000 आणि मायनस 91,100. ओके, म्हणजे 12,900 रुपीज तुमचा ग्रॉस प्रॉफिट येतोय. ओके, 1,60,000 इथे येणार आहे. ओके, अशा पद्धतीने ॲक्च्युली ट्रेडिंग अकाउंट प्रिपेअर होईल. ट्रेडिंग अकाउंटसाठी ओपनिंग स्टॉक म्हणजे हा आहे क्लोजिंग स्टॉक, हा स्टार्टिंगचे बॅलन्स आहे ओपनिंग स्टॉक, परचेसेस कॉलमची पूर्ण टोटल केली, हा आहे परचेसेस, आणि इश्यू फाइंड आउट करण्यासाठी तुम्ही ही वर्किंग नोट प्रिपेअर केली. ओके, अशा पद्धतीने ओपनिंग स्टॉक, हा ओपनिंग स्टॉक, परचेसेस 91,100 जे आपण त्या पूर्ण परचेसेस कॉलमची टोटल केली, क्लोजिंग स्टॉक हा क्लोजिंग स्टॉक. ओके, आणि सेल्स फाइंड आउट करण्यासाठी आपण ही वर्किंग नोट आपण प्रिपेअर केलेली आहे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला ट्रेडिंग अकाउंट आपल्याला प्रिपेअर करायचं आहे. हे झालं ट्रेडिंग अकाउंट प्रिपेअर झालं. ओके, आता आपण नेक्स्ट आपण वेटेड ॲव्हरेज मेथडनुसार आपण सॉल्व करूया. ओके, वेटेड ॲव्हरेज मेथडनुसार सॉल्व करताना फक्त एकच नवीन गोष्ट, वेटेड ॲव्हरेज मेथडमध्ये आपल्याला प्रत्येक परचेसेसच्या वेळेस आपला नवीन रेट आपल्याला फाइंड आउट करायचा, एक फॉर्म्युला यूज करायचा, आणि तो फॉर्म्युला यूज करून आपल्याला प्रत्येक परचेसेसच्या वेळेस वर्किंग नोटमध्ये आपला नवीन रेट फाइंड आउट करायचा आहे, आणि इश्यूच्या वेळेस जो बॅलन्सचा रेट असणार आहे तो ॲज इट इज अप्लाय होईल. इश्यूच्या वेळेस जो बॅलन्सचा रेट असणार आहे तो ॲज इट इज अप्लाय होणार आहे. फक्त परचेसेसच्या वेळेस आपल्याला जो आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्या परचेसेसच्या वेळेस आपला नवीन रेट आपल्याला फाइंड आउट करायचा, एवढं फक्त लक्षात ठेवायचं आहे. ओके, आणि इश्यूच्या वेळेस जो बॅलन्सचा रेट असणार आहे तो ॲज इट इज मेन्शन होईल. आता आपण एक प्रॉब्लेम आपण बघूया, हा फिफो मेथडने आपण सॉल्व केला, आता आपण सेम आपण प्रॉब्लेम आपण वेटेड ॲव्हरेज मेथडनुसार आपण सॉल्व करूया, म्हणजे तो नेक्स्ट प्रॉब्लेम आहे तो आपण वेटेड ॲव्हरेज मेथडनुसार आपण सॉल्व करूया. ओके, वेटेड ॲव्हरेज मेथडनुसार आपण सॉल्व करूया.
इश्यू आपला पूर्णपणे आपला चेंज होणार आहे. बघा फर्स्ट ओपनिंग स्टॉक तर ॲज इट इज ट्रान्सफर होणार आहे, त्याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम वेगळा आहे आपला. ओके, स्टार्टिंगपासून आपला ओपनिंग स्टॉकपासून आपला स्टार्ट होईल 4000 आहेत ॲट द रेट ऑफ ₹13. ओके, त्यामुळे सगळं चेंज होणार. परचेसेस कॉलम नील, इश्यू कॉलम नील, बॅलन्समध्ये मेन्शन नील ओपनिंग स्टॉक 4000 ॲट द रेट ऑफ ₹13, अमाउंट 4000 × 13, सेम फॉर्म्युला, सेम ओपनिंग स्टॉक, तर दोन्ही मेथडमध्ये तर सेमच राहणार आहे, त्याच्यामध्ये काही चेंजेस होणार नाही आहे. ओके, डेट सेम आहेत वाटते, ते मी ॲज इट इज ठेवतोय. ओके, नेक्स्ट बघा, नेक्स्ट डेटनुसार ट्रान्सफर होणार आहे. 1-3 नंतर डेट येते 6-3, त्यामुळे 6-3 ट्रान्झॅक्शन पहिले होईल, 2500 इश्यू झालेले. ओके, त्यामुळे 6-3 बॅलन्स कॉलम, सॉरी परचेसेस कॉलम नील, इश्यू किती करायचे 2500 इश्यू करायचे. आता जेव्हा तुम्ही वेटेड ॲव्हरेज मेथड जेव्हा तुम्ही सॉल्व्ह करणार आहे, तेव्हा बॅलन्स रेट ॲज इट इज अप्लाय होणार आहे. प्रत्येक वेळेस बॅलन्स रेट ॲज इट इज अप्लाय होणार आहे. अमाऊंट फाइंड आउट करताना 2500 × 13. ओके, आणि बॅलन्समध्ये मेन्शन करताना तुम्ही इश्यू करताय तर मायनस करून मेन्शन करायचे. 4000 − 2500 = 1500 रेट ॲज इट इज. इश्यू करताना आपल्याला रेट आपला सेमच राहणार आहे प्रत्येक वेळेस 13. आणि अमाऊंट फाइंड आउट करताना अशा पद्धतीने नॉर्मली अमाऊंट फाइंड आउट करा, 52000 − 32500, 19500. ओके, आणि दुसरी एक इम्पॉर्टंट गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही वेटेड ॲव्हरेज मेथड जेव्हा फॉलो करत असाल ना, तेव्हा तुम्ही कधी पॉईंटमध्ये अन्सर येत असेल, रेट फाइंड आउट करताना कधी पॉईंटमध्ये रेट येत असेल, तर तो 3 डेसिमल पॉईंटपर्यंत एक्सटेंड करायचा आहे, म्हणजे ते अन्सर सेम राहतं ॲक्च्युली. ओके, ती एक गोष्ट लक्षात ठेवा. आता नेक्स्ट ट्रान्झॅक्शन बघा, नेक्स्ट ट्रान्झॅक्शन आहे 11-3 परचेसेस. हे 6-3 आपलं झालं, त्याच्यानंतर 11-3 परचेसेस आहेत 2500 ॲट द रेट ऑफ ₹14. ओके, परचेसेस 2500 ॲट द रेट ऑफ ₹14. ओके, अमाऊंट फाइंड आउट होणार आहे 2500 ॲट द रेट ऑफ 14, 35000. ओके, आता तुम्हाला ते मेन्शन करताना, बॅलन्समध्ये मेन्शन करताना फॉर्म्युला यूज करायचा आहे, आणि त्यानुसार तुम्हाला मेन्शन करायचं. आता फॉर्म्युला काय येतो तुम्हाला सांगतो बघा. आपल्याला प्रत्येक वेळेस तुम्ही परचेसेस करणार तेव्हा तुम्हाला रमीन रेट फाइंड आउट करायचा आहे, वर्किंग नोट प्रिपेअर करायची, आणि त्याच्यामध्ये नवीन रेट आपल्याला फाइंड आउट केलेला दाखवायचा आहे. 11-3-2008 रेट वर्किंग नोटमध्ये, 11-3-2008 रेट तुम्हाला फाइंड आउट करून दाखवायचा आहे. रेटचा फॉर्म्युला आहे बॅलन्स अमाऊंट प्लस परचेसेस अमाऊंट, म्हणजे लास्ट रेट बॅलन्स अमाऊंट प्लस परचेसेस अमाऊंट डिवाइडेड बाय बॅलन्स क्वांटिटी प्लस परचेसेस क्वांटिटी, बॅलन्स क्वांटिटी प्लस परचेसेस क्वांटिटी. ओके, आणि त्याचं जे आन्सर येईल ते तुमचा रेट असणार आहे 13.625. हा रेट आहे, हा रेट तुम्हाला बॅलन्सच्या रेट कॉलम मध्ये मेन्शन करायचा आहे 13.625. ओके, अशा पद्धतीने तुमचा रेट मेन्शन होईल. आणि क्वांटिटी मेन्शन, अमाऊंट आणि क्वांटिटी, ते तुम्हाला अमाऊंट मेन्शन, क्वांटिटी मेन्शन करायचं, तर क्वांटिटी तुम्ही ऑलरेडी फॉर्म्युलामध्ये फाइंड आउट केले, ती ॲज इट इज मेन्शन होईल 4000. आणि अमाऊंट सुद्धा इथे फाइंड आउट केले, ती डायरेक्ट मेन्शन होईल 54500. कसे फाइंड आउट केले, 19500 प्लस 35000 इज इक्वल टू 55000, 54500, 1500 प्लस 2500 इज इक्वल टू 4000. आणि आपण रेट आपण फाइंड आउट केला फॉर्म्युला यूज करून. फॉर्म्युला एकदा पुन्हा एकदा सांगतोय, बॅलन्स अमाऊंट प्लस परचेसेस अमाऊंट डिवाइडेड बाय बॅलन्स क्वांटिटी प्लस परचेसेस क्वांटिटी इज इक्वल टू तुमचा रेट फाइंड आउट होतोय 13.625. तो रेट आपण बॅलन्समध्ये मेन्शन करायचा आहे. ओके, अशा पद्धतीने प्रत्येक परचेसेसच्या वेळेस तुम्हाला नवीन रेट आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. ओके, आणि इश्यूच्या वेळेस काय रेट फाइंड आउट करायचा नाही आहे, बॅलन्समध्ये जो रेट असणार आहे तो डायरेक्ट अप्लाय होईल इश्यूच्या वेळेस. आता नेक्स्ट ट्रान्झॅक्शन बघा, 15-3 इश्यू आहे, 15-3 इश्यू आहे, 2000 क्वांटिटी इश्यू करायचे, तर 15-3 इश्यू परचेसेस कॉलम डॅश इश्यू किती करायचे, 2000 क्वांटिटी इश्यू करायचे, 2000 रेट मेन्शन करताना डायरेक्ट आपला तोच रेट मेन्शन होईल 13.625. अमाऊंट फाइंड आउट होईल
ओके, एकदम सिंपल आहे. आणि परत बॅलन्स मध्ये मेंशन करताना 4000 मायनस 2000, 2000 ला रेट ऍज इट इज मेंशन होणार आहे, जो रेट होता तोच आपला मेंशन होणार आहे. अमाऊंट फाइंड आउट करताना 54500 मायनस 27250, ओके 27250 आंसर येते, हा बॅलन्स आला. ओके, एकदम सिंपल आहे. नेक्स्ट आहे, परत एकदा सेल्स आहेत, 15-3 नंतर 18-3 ला सुद्धा सेल्स आहेत 1300. पुन्हा सेल्स करायचे, परचेसेस कॉलम नील, किती सेल करायचे 1300, म्हणून 1300 रेट ऍज इट इज मेन्शन होणार आहे. जो बॅलन्स रेट असणार आहे तोच सेम मेन्शन होणार आहे. अमाऊंट फाइंड आउट करताना तोच फॉर्म्युला यूज होणार आहे, क्वांटिटी इंटू रेट इज इक्वल टू अमाऊंट. ओके, अमाऊंट मेन्शन होते 1,77,17,713. आणि बॅलन्स मध्ये मेंशन करताना सेम तोच फॉर्म्युला यूज होणार आहे, बॅलन्स क्वांटिटी मायनस इश्यू क्वांटिटी 700, रेट ऍज इट इज मेंशन होणार आहे. ओके, आणि अमाऊंट मेंशन होताना बॅलन्स अमाऊंट मायनस इश्यू अमाऊंट इज इक्वल टू अमाऊंट मेंशन होईल. आता तुम्ही कधी मल्टीप्लाय कधी करून बघितलं ना तरी सुद्धा सेम आन्सर यायला पाहिजे, म्हणजे 700 इंटू 13.625. ओके, तेच आन्सर येते ऍक्च्युली. म्हणजे असं सुद्धा कॅल्क्युलेशन बरोबर व्हायला पाहिजे, पण बऱ्याच वेळेस काय होतं डेसिमल पॉईंट मध्ये आन्सर असल्यामुळे थोडेफार त्याच्यामध्ये 1-2 रुपयाचा किंवा 5-7 रुपयाचा डिफरन्स येतो, पण तो तेवढा असेल तरी सुद्धा चालू शकेल. त्यामुळे फक्त तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची की इथे तुम्ही कॅल्क्युलेशन करताना ना हे मायनस करून कॅल्क्युलेशन करा, मल्टिप्लाय करून कॅल्क्युलेशन करू नका हे बॅलन्स मध्ये फाइंड आउट करताना, म्हणजे तुमचं ते बरोबर फाइंड आउट होईल. ओके, नेक्स्ट ट्रान्झॅक्शन किती आहे बघा, 18-3 नंतर 21-3 ट्रान्झॅक्शन, 21-3 परचेसेस आहेत 2000 परचेस केलेत ऍट द रेट ऑफ रुपीज 18. ओके, परचेसेस 2000 ऍट द रेट ऑफ रुपीज 18, अमाऊंट फाइंड आउट करताना 2000 इंटू 18 इज इक्वल टू अमाऊंट येते 36000. इश्यू कॉलम डॅश, ओके इश्यू कॉलम मध्ये डॅश आहे. आता तुम्हाला काय करायचे, परचेसेस आहेत त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला फॉर्म्युलानुसार आपल्याला तुम्हाला रेट फाइंड आउट करायला लागेल. ओके, 21-3 तुमचा रेट आता किती असणार आहे, तर फॉर्म्युला यूज करायचा आहे, बॅलन्स अमाऊंट प्लस परचेसेस अमाऊंट डिवाइडेड बाय बॅलन्स क्वांटिटी प्लस परचेसेस क्वांटिटी, मग ते डिवाइड करून फाइंड आउट करा किती येतात. हा रेट तुमचा फाइंड आउट होतो 16.866. ओके, 16.86 सिक्स. ओके, अमाऊंट मध्ये मेंशन करताना ही अमाऊंट येणार आहे, अमाऊंट फाइंड आउट करण्यासाठी बॅलन्स अमाऊंट प्लस परचेसेस अमाऊंट आणि अमाऊंट मेन्शन क्वांटिटी मेन्शन होण्यासाठी बॅलन्स क्वांटिटी प्लस परचेसेस क्वांटिटी, हे तुम्ही ऑलरेडी इथे फाइंड आउट केले 2745,538 ते ॲज इट इज तुम्ही तिथे मेन्शन करणार आहात. ओके, आता फायनल सेल्स आहेत, फायनल सेल्स आहेत 29-3 सेल्स आहेत, परचेसेस कॉलम नील, 1700 इज ॲक्च्युली, थोडस इथे मिस्टेक झाले, 1700 रेट सेम मेन्शन होणार आहे, बॅलन्सचा जो रेट असणार आहे तो ॲज इट इज मेन्शन होईल. अमाऊंट फाइंड आउट करताना तोच फॉर्म्युला, क्वांटिटी इंटू रेट इज इक्वल टू अमाऊंट. ओके, बॅलन्समध्ये मेन्शन करताना सेम तोच फॉर्म्युला यूज होईल, बॅलन्स क्वांटिटी मायनस सेल क्वांटिटी 1000 उरत आहे, रेट ॲज इट इज. ओके, आणि अमाऊंट फाइंड आउट करताना बॅलन्स अमाऊंट मायनस इश्यू अमाऊंट, हे तुमचा फायनल तुमचा क्लोजिंग स्टॉक आलेला आहे. ओके, अशा पद्धतीने ॲक्च्युली वेटेड ॲव्हरेज मेथड आहे. वेटेड ॲव्हरेज मेथडमध्ये फक्त लक्षात ठेवण्यासारखी एकच गोष्ट की प्रत्येक परचेसेसच्या वेळेस तुम्हाला नवीन रेट फाइंड आउट करायचा आहे. ओके, आणि इश्यूच्या वेळेस तुमचा जो बॅलन्सचा रेट असणार आहे तो डायरेक्ट अप्लाय होणार आहे. ओके, आपण नेक्स्ट लेक्चरला एखादा प्रॉब्लेम आपण घेतला तर बघू यावरती, नाही तर आपण ईओ क्यूचा थोडा आपला प्रॉब्लेम राहिला तो आपण बघणार आहोत. ओके, सर्वांनी व्हिडिओ पुन्हा एकदा बघू शकता कोणाला काही समजलं नसेल तर. ओके, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कधी तुमच्या फ्रेंड्सला शेअर केलं तरी सुद्धा चालेल हे लेक्चर्स. ओके, आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. थँक्यू.